रुचा आडगावकर. कुठून आला फर्स्ट टाइम पार्टिसिपेट? असं का ठरवलं की यावर्षी मिसेस गोमंतकमध्ये पार्टिसिपेट? मागचे 4 वर्ष झाले पेपरमध्ये वाचते तुमचं जेव्हापासून सुरू झालं आहे. आता 5 वर्ष झाली आहेत गोव्यात सेटल होऊन आणि मिस्टरांचाही सपोर्ट आहे. ट्राय करूया. ऑडिशनसाठी काय काय तयारी केली आहे? नाही, तयारी असं स्पेशल काय नाही. पेपर वाचला आहे पण मी बाकीचे ऑडिशन्स बघतोच, त्याच्यानुसार थोडंफार आहे. मगर किसी से कुछ कम ही नहीं, किसी को हो ना हो मुझे है यकीन, बनूंगी मैं मिस इंडिया. मी सौ यशवी योगी सांबारी, वडगाव. हो. काय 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 प्रिपरेशन्स केले आहेत? प्रिपरेशन स्पेशल असं काहीच नाही, जसे तसे आले. आणि टॅलेंटमध्ये काय दाखवणार आहे आपण? मला सिंगिंगची आवड आहे, आता बघू काय होते. लाईनी म्हणून दाखवू शकाल जे तुम्ही गाणार आहात? कोकणी गाणं म्हणते, चालेल ना? सात गेले ऐकू कायले करचे किदें कळेना, सगळ्यात ठिकाणी सोडलं तुका, तू सोदून लेगीत मेवना, तू सोदून लेगीत मेवना. म्हाका दर्या दिसलो ना, म्हाका ल्हार मेळ्ळेना, म्हाका येवचें आसलें तुज्याच कडेन, म्हाका वाट समजली ना. थँक्यू. आणि हॉबीज कितें तुमच्यो? हॉबीज गावपाक, नाटकान कामां करता. धरिला जो आवडी तेने केले देशोधडी, आपणिया सीमाया बाप निर्गुणाचा संग. धरिला जो आवडी निर्गुणाचा संग. म्हणे गोरा कुंभार सखया पांडुरंग, म्हणे गोरा कुंभार सखया पांडुरंग. तुमचं नाव? क्षमा संतोष नगरसेकर. अच्छा. आणि कुठून आलं? पणजी मिरामार. ऑडिशनसाठी काय काय प्रिपरेशन? तसे जास्त असं काही नाही. कॉन्फिडंट आहात की मी जिंकणार असं नाही, बघूया. थँक्यू. म्हाका रांदपाची आवड आसा आनी पद आमकां आयकुपाक बी आवडटा. तशें म्हणपाक तसो व्हडलो म्हजो आवाज तसो येना. इल्लेशें एक स्टांजा. रुपेरी वाळूत माडाच्या वनात येईना, चंदेरीचा हुलस तिथे येईना, जवळ घेईना. ते म्हाका हें जाय. तुमचं नाव काय? सिया साहिल कलंगुटकर. तुम्ही गेल्या वर्षी पण होतात? नाही, यावर्षी पहिल्यांदा आले. अच्छा. आणि याच्या अगोदर अशा कॉम्पिटिशन्समध्ये कधी पार्टिसिपेट केलं? नाही, फर्स्ट टाईम. अच्छा. ऑडिशनसाठी काय तयारी केली? ऑडिशनसाठी अशी काहीच खास अशी तयारी नाही, कारण काही असं माहीत नाही ना काय आहे, कसं होणार. बघूया म्हटलं. पेडण्याहून. हो. आता माझी हॉबी म्हणल्यार हीच समजपाची का माझी बेबीक सांबाळपाचें आनी तेजे वेगवेगळे पोजिशनान तेजे फोटो क्लिक करपाचे. आनी मैं सुंदर ना सही मगर चेहरा मेरा कुछ बुरा नहीं, दिल सच्चा है. तुमचं नाव काय? मिलन राजेंद्र परब गावकर, गंजे उसगाव ते राहते. कुठून आलं? गंजे उसगाव. फर्स्ट टाइम? फर्स्ट टाइम. अशी कला संस्कृती ह्याची आवड आहे? आवड आहे. म्हणजे आजच्या ऑडिशनसाठी तुम्ही फार प्रिपेअर्ड असं नाही, पण उमेद आहे की मी पहिल्या विसात येणार असे. थँक्यू. हॉबीज म्हाका अशें ड्रामान काम करपाक आवडटा. कसल्या ड्रामांनी केला तुम्ही? कुत्रा का भुंकतो बरं? का रे? हे समोर कोण झाडाखाली?
अगं बाई, आमची कशी स्वारी वाटतं. बसून काय करत आहे आणि तो त्यांच्या खांद्यावर हात कोणाचा. ऑडिशन एकदम बरं भर दिवसा वाटेवर माझ्याच खिडकी समोर किती स्पेशल प्रिपरेशन केले. फांदी आड येते. स्पेशल प्रिफरन्स असं देऊन ऑडिशनाक, पण जे हांवें आजपर्यंत आपल्या केला हात तेच रुमालानं घाम पुसताय करून वाटतं. उलोवन दाखयलें. बिछाण्यावर डायलॉग्स पाय ऐकलेले कधीच ऑडिशन पडले. चालू असलेलं बाहेर ते त्याबद्दल मागितलं. आणि त्या सटवीचा घाम पुसायला, रोल केला पदर सावरायला आणि लाज नाही वाटत. हेच आहे घरचीच ते मिठवणी आणि बाहेरचीच मिठा पाणी. रिव्हिजन पाठ केले, परत रिफ्रेश केले, स्पॉन्टेनियस झाले. असे विचारल्यावर तिच्या झिंजा पडल्या तर आय एम नॉट सॅटिस्फाईड विथ युअर आन्सर. आता तुम्ही सांगा, प्रिपरेशन केली, आय 2-3 दिवसाला स्क्रिप्ट वाचव, सकाळी वेळ उठून भाषण पाठ केलं. आता गार्डियन बिडियन स्क्रिप्ट असा एज पर माय ओपिनियन त्यांची मेमरी तशी शार्प आसा बरी. तुमचं नाव काय? मिसेस स्वरूपा सावंत. अच्छा, मग यावर्षी असं का ठरवलं की मिसेस गोमंतकमध्ये पार्टिसिपेट करणार? असंच मला माझी हॉबी आहे म्हणून आली आणि मला आवडते टू पार्टिसिपेट. याच्या अगोदर काही प्रोग्राम्समध्ये आपले पार्टिसिपेट? मी मिसेस गोमंतकला, पण माझी ॲक्टिंग बरोबर नव्हती म्हणून मी बाहेर पडले. अच्छा, म्हणजे या फाट तुम्ही सारखी अशी प्रिपेअर्ड होऊन आली? नॉट प्रिपेअर्ड बट you are ready for the audition. Yeah. And what led you to participate in this Mrs. Gomantak? I just wanted to. I like, so I wanted to participate. Okay, what are your hobbies? Reading, playing, driving, and cooking. Cooking? Yeah. What is it that you like to cook? Anything, any recipes, whatever books and all, whatever I'm getting now. And chicken, I like the most to cook. Which is the most difficult item to prepare in cooking? This tandoori and all, very difficult. No, not difficult. That I don't know. Go I ahead. much modeling करपाक आवडतं. First you show. आमचे गव्हर्मेंट आयला फक्त आपली स्पॉटां करता. आमचे कांय चिंतीत ना. एक बरें जावं बाबा ह्या गव्हर्मेंटाचें आनी ती लाडली लक्ष्मी कितें तें केलां जावं बाबा म्हज्या चलयेची चिंता मोकळी जाली. नाजाल्यार हांव इतलें तें सामकें टेंशनाक आशिल्लें. बरें जावं बाय तें गव्हर्मेंटाचें आनी एक ते गॅसाचें प्रॉब्लेम मातशें सॉल्व करपाक जाय आशिल्लें. हांव म्हणटा तांकां बुद्धी दिवं कितें मातशें प्रॉब्लेम आमचे गॅसाचें सॉल्व जावं म्हणून. तुमचं नाव? सौमिधा दिलीप परुळेकर. फर्स्ट टाइम आहे? नाही, मी मिसेस लोकमतमध्ये थर्ड आलेली. सो आय एम मोर कम्फर्टेबल हिअर. सो तुम्ही एकदम रेडी होऊन आलाय? समवॉट माझ्या ह्याच्याप्रमाणे. ऑल द बेस्ट. तुमचं नाव काय? मिसेस पूर्वा बेटे. हां, फर्स्ट टाइम पार्टिसिपेट. कसं ठरवलं की यावर्षी मिसेस गोमंतकमध्ये पार्टिसिपेट व्हायचं? ॲक्च्युली माझ्या मिस्टरांनीच मला आणून दिलं. असं आहे, हवं तर म्हणजे तू पार्टिसिपेट कर. म्हटलं ठीक आहे. मग आजच्या ऑडिशनला तुम्ही ऑल सेट आहात? हो, आहे ऑल सेट. ऑल द बेस्ट. थँक्यू. पूर्वाजी, कशी आली ऑडिशन्स मिसेस गोमंतक 2012? मस्त. हो हो. तुम्ही प्रिपेअर्ड होतात? प्रिपेअर्ड नव्हते, पण जे काय विचारलं होतं ते मी मस्तपणे आन्सर केलं. फुल कॉन्फिडन्स आहे? हो, आता तरी आहे असं मला 99% वाटतं. तुझे नेम? दिव्या. दिव्या.
made her hair, you made her look nice and all. You did that? Yeah? Okay. So then now tell about yourself. My name is Amisha Sakalkar. I am a pharmacist. I am living in Porvorim. I like dancing. I have learned Bharatanatyam. Yeah. You can? Yeah. Can you just perform and show? Thank you. I have done Lavnis and that all. Okay, fine. ह्या मिसेस गोमंतक 2012 कोणाची स्वप्न